रंधा धबधबा महाराष्ट्रातील एक पर्यटन स्थळ। मित्रांनो, बऱ्याच उंचीवरून थेट खाली पडणाऱ्या पाण्याच्या नैसर्गिक प्रवाहाला धबधबा असे म्हटले जाते, हे तर तुम्हाला माहितीच असेल। धबधबा म्हटले की उंचावरून पडणाऱ्या पाण्याची सुंदरता आपल्याला पाहायला मिळते। प्रामुख्याने धबधब्याला येणारे पाणी हे नदीचेच असते। नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले टॉप 10 मराठी या यूट्यूब चॅनलवरती। आज आपण या व्हिडिओमधून महाराष्ट्रातील रंधा या धबधब्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया। रंधा हा धबधबा महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यातील अकोले या तालुक्यामध्ये आहे। अकोल्यापासून जवळजवळ 24 किलोमीटर एवढ्या अंतरावर हा धबधबा आहे। रंधा धबधबा हा प्रवरा नदीवर असून 50 मीटर खोल दरामध्ये हा धबधबा झेपावतो। रंधा धबधबा म्हणजे महाराष्ट्रातील एक आविष्कारच म्हटले तरी वावगे ठरणार नाही, कारण प्रवरा नदीच्या रतनगड डोंगर रांगेतून 20 किलोमीटर प्रवास केल्यानंतर अचानक 50 मीटर खोल दरीत या नदीचे पाणी झेपावते। या ठिकाणी पाण्याचे रौद्ररूप देखील पाहायला मिळते। रंधा धबधबा म्हणजे महाराष्ट्राला मिळालेले नैसर्गिक देणगीच आहे। हा धबधबा बघितल्यानंतर मनाला एक वेगळीच शांती मिळते। सुट्टीच्या दिवशी अनेक पर्यटक या ठिकाणी येत असतात। मान्सूनमध्ये या वॉटरफॉलला जास्त पाणी असल्याने या ठिकाणी जास्त गर्दी पाहायला मिळते। पावसाळ्यात या ठिकाणी धोकादायक परिस्थिती पण निर्माण झालेली असते। रंधा धबधबा हा बॉलिवूड चित्रपटांच्या चित्रीकरणासाठी देखील प्रसिद्ध आहे। बॉलिवूडमधील मैंने प्यार किया, राजू चाचा, कुर्बान अशा अनेक चित्रपटांचे चित्रीकरण या ठिकाणी केलेले आहे। मित्रांनो, तुम्ही जर नगर जिल्ह्याच्या टूरवर असाल तर नक्की या धबधब्याला भेट द्या। रंधा धबधब्याच्या जवळच घोरपाडा देवीचे मंदिर देखील आहे। हे धार्मिक पर्यटन स्थळ देखील पर्यटकांना खूप आकर्षित करत असते। तसेच या ठिकाणी एक गार्डन देखील आहे। या गार्डनची रचना ही आर्किटेक्चर पद्धतीने केलेली आहे। या गार्डनमधून प्रवरा नदीचा आणि रंधा धबधब्याचा मनसोक्त आनंद आपण घेऊ शकतो। तसेच प्रवरा नदीच्या पाण्यामध्ये सध्या बोटिंगचीही व्यवस्था केलेली आहे। कित्येक पर्यटक बोटिंगचाही आनंद या ठिकाणी घेत असतात। रंधा हा धबधबा साधारणतः मुंबईपासून 170 किलोमीटर तर पुण्यापासून 156 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे। मित्रांनो, धबधबा पाहिल्यानंतर कित्येक लोकांना फोटो काढण्याचा मोह आवरत नाही। कुठल्याही गोष्टीचा विचार न करता धबधब्याजवळ जाऊन पर्यटक फोटो काढत असतात आणि मग नको ते अपघात घडत असतात। जर तुम्हाला फोटो काढायला आवडत असेल तर तुम्ही सुरक्षित ठिकाणी जाऊन फोटो काढा, ही विनंती। तर मित्रांनो, रंधा या धबधब्याबद्दल आम्ही सांगितलेली ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली ती आम्हाला कमेंट करून नक्की कळवा। आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील।